बाप्पा विक्रम माते की जय। बोल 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 बजरंग बली की जय। आम्ही कोपरीकर तयारी झाली का? बोला गावदेवी माते की। आम्ही कोपरीकर 7 टनाची कडक सलामी देण्यासाठी तयार सज्ज। अतिशय सुंदर मनोहर रस्ते। आम्ही कोपरीकरचे सगळे सदस्य व्हेरी गुड, कीप इट अप, कीप इट अप। सुंदर मनोरा अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आपले हे सगळे कृष्णवरती करत आहेत। व्हेरी गुड, अतिशय सुंदर। हा सर्वांचे वरती असायला पाहिजे। आपल्या बाळगोपाळाकडे प्रत्येकाचं लक्ष पाहिजे। सुंदर, धन्यवाद, मस्त मस्त। कडक कडक, सावकाश सावकाश। ओके, सावकाश चालू। बोल बजरंग बली की। सावकाश सावकाश सावकाश। ओके सर, हो।
तीन चार पाच सहा आरामात आरामात आवाज नका देऊ रे आवाज गप्पा होता आम्ही कोपरीकर तयारी झाली का? बोला गावदेवी माते की. टाळ्या वाजवल्या तरी सोडायचं नाही टाळ्या वाजवल्या तरी सोडायचं नाही जवळ भाऊ जवळ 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 हात वरती हात आजूबाजूला जे गोविंद आहेत, माझी विनंती आहे आपले सहकारीच आहेत, कृपया त्यांना न धक्का देता सपोर्ट करा. आणि तिसऱ्या गोविंद पथक आम्ही कोपरीकरांच्या वतीने ही मानाची दही हंडी फुटत आहे.